जर विचार केला तर दोन सामाजिक प्रकल्प खूप ठळकपणाने डोळ्यासमोर येतात. एक थोडा शैक्षणिक अंगाने जाणार आहे आणि दुसरा अर्थात सामाजिक, अनुभूती स्कूल आणि गांधी तीर्थ. ओळख या दोन्ही गोष्टींची सगळ्यांना याच्या आधी पण अनेक ठिकाणी झाली आहे, पण आजच्या या चर्चेतला एक महत्वाचा भाग म्हणून थोडक्यात या याच्याबद्दल थोडा प्रकाश टाकाल तर बरं. आता सोशल वर्क हा जो काही कंपनीच्या सोबत आमचं पर्सनल ट्रस्ट या सगळ्या वेगवेगळ्या संस्थांचं मिळून ते एक समूह आहे असं आपण म्हणू. त्याच्यामध्ये वडिलांचं नेहमी म्हणणं होतं, समाजाचे काम हे समाजावर ऋण नसून समाजाच्या ऋणाची कृतज्ञपणाने केलेली अल्पशी परतफेड असते. हे वडिलांचं नेहमीच होतं. त्याच बेसिसवर 1963 पासून हे काम आपलं सुरू आहे. तर याच्यामध्ये जे वेगवेगळे प्रकल्प आहेत, जर त्या प्रकल्पाच्या बद्दल आपण चर्चा केली तर त्याच्यात मी शैक्षणिक प्रकल्प आधी घेईल. त्याच्यामध्ये 2-3 वेगवेगळ्या प्रकारचे प्रकल्प आहेत. त्याच्यातला एक पहिला प्रकल्प आहे अनुभूती निवासी शाळा, आणि ती भारतातील पहिल्या ज्या काही निवासी शाळा आहेत त्याच्यात मला आनंद आहे की पहिल्या 10 त्या शाळेचा नंबर लागतो. आणि जवळजवळ आज आपल्या त्या शाळेला सुरू होऊन 13 झाली आहे, आणि या 13 तिने जी सुरुवात केली होती तिथून आज एका वेगळ्या स्तरावर ती शाळा गेलेली आहे. आणि त्या शाळेमध्ये नोकरी करणाऱ्यापेक्षा नोकरी देणारे निर्माण झाले पाहिजे, आणि ते निर्माण होत असताना भारतीय संस्कृतीचा पाया प्रत्येक विद्यार्थ्या किंवा विद्यार्थिनीमध्ये भक्कमपणे तो इनकॉर्पोरेट झाला पाहिजे हा वडिलांचा एक मुख्य त्याच्या मागचा हेतू होता. आणि मूल्य आधारित आणि भारतीय संस्कृतीला अधीन राहून आपली शाळा ही उभी राहायला पाहिजे. आणि मला आनंद आहे की त्याच्यामधनं ज्या काही बॅचेस बाहेर निघाल्या 10-11 आणि ते आज मुलं ज्या ज्या लेवलवर पोचले आहेत त्याच्यात आम्हाला आनंद आहे. आणि वडिलांनी जो काही एक त्याच्याबद्दलचं त्यांचं विजन होतं ते विजन ते हयात असतानाच सक्सेस झालं होतं, परंतु त्यानंतर सुद्धा ते त्याच पद्धतीने आम्ही सगळेजण मिळून त्याला पुढे नेतोय. त्या शाळेच्याच जर शैक्षणिक प्रकल्प दुसरा पकडला तर जळगाव शहरामध्ये झोपडपट्टीतल्या मुलांना आणि मुलींसाठी जे एज्युकेशन घेऊ शकणार नव्हते अशा विद्यार्थिनींना सिलेक्ट करून त्यांच्या प्रत्येकाचा घराचा सर्वे करून आपण त्यांना विनामूल्य शिक्षण देतोय. डे स्कूल आपण ज्याला म्हणतो ती स्टेट बोर्डाची आहे. पहिली निवासी शाळा ICSE बोर्डामध्ये होती आणि या स्टेट बोर्डाच्या त्या शाळेच्या सगळ्या एकंदरीत ह्याच्यात त्या प्रत्येक मुलाला आणि मुलीला आरोग्यापासून त्याचे शैक्षणिक, त्यांचं जेवण, त्यांचा नाश्ता, त्यांची पुस्तकं, त्यांचे कपडे आणि एवढ्याच चांगल्या पद्धतीचं एज्युकेशन जे निवासी शाळांमध्ये जे टीचरची क्वालिटी आहे त्याच क्वालिटीचे टीचर गावातल्या ह्या आपल्या शाळेमध्ये आहेत. आणि सांगायला आनंद आहे की हे पहिलं वर्ष होतं की ज्या वेळेला तिथनं 10 पहिली बॅच बाहेर पडली आणि पहिल्या बॅच मध्ये 100% निकाल लागला आणि जे मुलं कधी शिकू शकणार नव्हती ते आज शिकली, 10 बाहेर पडली. त्याचा वेगवेगळ्या ह्याच्याला त्यांना पुढे त्यांचं शिक्षण होईल आणि 90%, 68 मुलांपैकी जवळजवळ 17 मुलं 90% वर होती आणि फक्त 2 मुलं ही 68% आली, बाकी सगळे 75% होती. हा एक वेगळा आनंद आहे. आणि जेव्हा आपण त्या मुलांना आणि मुलींना भेटतो त्यांच्या याच्यावर एक वेगळाच आनंद असतो आणि एक वेगळा. आणि त्यांनी आपल्या शाळेमध्ये शिकून त्यांनी त्यांचं घर कसं सुधरेल याच्यावरही ते मुलांमुली लक्ष देत आहे. ते आई वडिलांना जाऊन सांगताय, वडील जर चुकीचं काम करत असतील, दारू पित असतील किंवा नशा करत असतील किंवा तंबाखू खात असतील किंवा सिगरेट विडी पी, तर ते सोडायला ते भाग पाडतात. आणि हे असे प्रसंग त्या त्या मुलांच्या पालकांनी अॅन्युअल गॅदरिंगच्या वेळेला बोलून दाखवलं स्टेजवर येऊन की यांच्यामुळे आम्ही चेंज झालो किंवा आम्हाला यांनी बदल आमच्यामध्ये घडवून आणला आणि आम्हाला यांनी घरी येऊन सांगितलं ते आपलं सक्सेस आहे असं मला वाटतं.
आणि ती शाळा खूप चांगल्या पद्धतीने पुढे जाते. आज जवळजवळ 500 मुलं मुली शिकतायत, पुढे अजून ते वाढेल. आणि नंतर अजून एक डे स्कूल म्हणून तिसरी शाळा चालू करायचा मानस आहे, पण सध्या ह्या सगळ्या वातावरणात आपण चालू केलेली नाही, पण पुढच्या वर्षी त्याच्यावर जरूर विचार करू. ह्या सोबत वाकोद या जन्मगावी वडिलांनी गौराई ऍग्रिकल्चर तंत्रनिकेतन सुरू केलंय आणि आज 300 मुलं मुली, 500 मुलं मुली इंग्लिश मिडियम मध्ये आणि 150 मुलं मुली मराठी मिडियम मध्ये ऍग्रिकल्चरचं तंत्रनिकेतन डिप्लोमाचं शिक्षण तिथे घेत आहे. आसपासच्या 15 तांड्यावरून किंवा खेड्यांवरून मुलं मुली येतात आणि शिक्षण घेऊन त्यांना आपल्या कंपनीतही संधी असते काम करायची किंवा ते बाहेरही जाऊ शकतात. तर ते काम आम्ही चालू केलंय, त्याच्याबद्दलही आम्हाला खूप चांगले रिझल्ट त्याच्यातनं आपल्याला मिळालेले. ही झाली आपली एक शैक्षणिक बाजू. आणि त्याच्यातनं अजून दुसरे वाड्यांवर, तांड्यांवर, छोट्या गावांवर आपण वेगवेगळे प्रोग्राम राबवतो आहोत. त्याचसोबत गांधी रिसर्च फाउंडेशन ही संस्था आपण उभी केली आणि त्याला आपण शॉर्ट फॉर्म मध्ये गांधी तीर्थ म्हणू. तर गांधी तीर्थाची जी काही स्थापना केली, कारण वडिलांच्या आयुष्यामध्ये ज्या लोकांचा प्रभाव होता, त्यांनी जे काही आज सगळं उभं केलं, त्याच्यात त्यांच्या आयुष्यावर 5 लोकांचा 6 लोकांचा प्रभाव होता. त्याच्यात पहिला प्रभाव त्यांची आई, मग त्यांचे वडील, त्याच्यानंतर महात्मा गांधी, जवाहरलाल नेहरू, JRD टाटा आणि त्यांच्या मिसेस कांताबाई. एवढे 6 लोकांचा त्यांच्या आयुष्यावर खूप मोठा प्रभाव राहिला आणि त्याच्याच ह्याच्याने त्यांनी राहून हा उद्योग समूह उभा केला. आणि हा उभा करताना जे काही मी तुम्हाला याच्यात परिश्रम म्हणालो, गुणवत्ता म्हणालो आणि सचोटी म्हणालो, हे 3 गोष्टी नेहरूजींकडनं दूरदृष्टी घेतली, गांधीजींकडनं ट्रस्टीशिप घेतली, JRD टाटांकडनं गुणवत्ता आणि हार्डवर्क घेतलं. आणि आई वडिलांकडनं तर हार्डवर्क चालच आणि आपण कुठे आहोत हे न बघता स्वप्न मोठी बघा आणि ते प्रत्यक्षात उतरा हे त्यांच्याकडनं मिळालं. आणि त्यांच्या पत्नीकडनं त्यांना ती त्या काळची 1963 BA इंग्लिश झालेली, पण तिने ज्या पद्धतीने घर सांभाळलं, संयुक्त कुटुंब सांभाळलं, ज्याच्यामुळे वडील कामं करू शकले आणि एवढं सगळं मोठं उभं करू शकले, त्याच्यामुळे वडिलांच्या या सगळ्या सक्सेस मध्ये सगळ्यात मोठा सक्सेसचा वाटा जर असेल तर तो त्यांच्या पत्नीचा म्हणजे माझ्या आईचा आहे. आणि ह्या लोकांचा जो प्रभाव होता त्या प्रभावात मग गांधीजी हा विषय वडिलांनी पुढे नेला की आपण गांधीजी बनू शकत नाही, शक्य नाही आपल्याला ते बनणं, परंतु गांधीजीचे काही गुण तर आपण नक्कीच घेऊ शकतो आणि पुढच्या पिढीला गांधीजी आणि गांधीजींच्या विचाराची खूप आवश्यकता आहे. आणि ती फक्त भारतात आहे असं नाही, जगभर ती आवश्यकता आहे. हे आज नाही, हे वडिलांनी 2000 याच्यावर विचार केला, म्हणजे आजपासून 20 वर्षा अगोदर. आणि त्याचं काम वडिलांनी 2004 सुरू केलं आणि 2012 ही संस्था मोठ्या प्रमाणात आपण उभी केली. आज जगातलं सगळ्यात मोठं म्युझियम, जगातलं सगळ्यात मोठं म्युझियम जळगावच्या आपल्या हिल्सवर आहे. आणि त्याच्यामध्ये नुसतं म्युझियम नाहीये, ते मुलांना आणि यंग जनरेशनला समोर ठेवून वडिलांनी डिझाईन केलं की ते कम्युनिकेटिव्ह असल्याशिवाय, ते इंटरॅक्टिव्ह असल्याशिवाय त्याच्यात इंटरेस्ट येणार नाही. म्हणून ऑडिओ व्हिडिओ व्हिज्युअलच्या माध्यमातून त्याला सगळ्यांना शिक्षण देतं आणि तिथे डिप्लोमा, डिग्री, PhD कोर्सेस सुद्धा आहे. त्याच्यातनं सगळे म्हणजे तरुण वर्ग मुलं मुली येत आहेत, शिकतायत आणि गांधीजींचा विषय घेऊन, ग्राम स्वराज्याचा विषय घेऊन ते पुढे जात आहे. आणि यासोबत आता आपण खेड्याकडे चला, हे जे गांधीजींचं म्हणणं होतं त्या विषयाने काम आपण रोज करतोय. खेड्यामध्ये 6-7 विषय घेऊन आपण प्रत्येक खेड्याला जाऊन काम करतोय. आणि आता बाळ बापू 150 जयंती जी होती त्याच्या माध्यमातून आपण भारतातले 150 विलेजेस सिलेक्ट केले आणि त्याच्यामध्ये पुढच्या 5 आपल्याला हे काम करायचं आहे. सॅनिटेशन असेल, एज्युकेशन असेल, हेल्थ असेल, हायटेक ऍग्रिकल्चर असेल, स्वच्छता असेल, हे 5-6 विषय घेऊन आम्ही 150 मॉडेल्स विलेजेस उभे करण्याचे गांधीजींच्या स्वप्नातले आपला प्रयत्न आहे.
त्या पद्धतीने सगळीकडे आता काम सुरू आहे. तर ह्या दोन संस्थांमध्ये आपण काम केलं आणि तशीच भवरलाल एम कांतजीन फाउंडेशन जे आहे त्या माध्यमातून मग सांस्कृतिक असेल, खेळ असेल, आरोग्य असेल, सामाजिक असेल, त्याच्यानंतर धार्मिक असेल, आध्यात्मिक असेल, या सगळ्या क्षेत्रांमध्ये आपण काम करीत आहोत, करीत आलेलो आहोत, आताही करतोय, पुढेही करत राहू. आणि त्याच माध्यमातून जो आपला एक प्रश्न होता आधी, शेती आणि शेतकऱ्यांसाठी काहीतरी एज्युकेशनातलं मोठं काम उभं करावं, वडिलांची इच्छा होती, त्यांचं म्हणणं होतं की मी जायच्या अगोदर मला उभं करायचंय माझा शेवटचा प्रोजेक्ट, परंतु अनफॉर्च्युनेटली ते करू शकले नाही. ते एक युनिव्हर्सिटी बनू इच्छित होते. जगात पाण्यावर युनिव्हर्सिटी नाही, इन्स्टिट्यूट आहे पण युनिव्हर्सिटी, म्हणून पहिली पाण्यावर युनिव्हर्सिटी म्हणजे वॉटर, फूड, नॉन कन्झम्पशन एनर्जी अँड रुरल डेव्हलपमेंट, हे चार फॅकल्टी घेऊन लवकरच युनिव्हर्सिटीची मुहूर्तमेढ आम्ही करणार आहोत. आणि भवरलाल जैन युनिव्हर्सिटी फॉर दिस फोर फॅकल्टीज, त्याच्यासाठी परदेशातील काही युनिव्हर्सिटी बरोबर चर्चा झाल्या, अग्रीमेंटही झालेल्या आहे. ते आता नियमात राहून आताची सगळी एकंदरीत बिकट परिस्थिती असल्यामुळे थोडस थांबलोय, पण लवकरच ते करू ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांच्या मुलांना आपण तयार करून जे आपण एक फ्युचरमध्ये जगात आपण राज्य केलं पाहिजे या दृष्टीने जे आपण विचार करतो तर त्यामध्ये शेतकऱ्यांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग लागणार आहे जर तिथे पोहोचायचं असेल. म्हणून त्यांच्या येणाऱ्या पिढीला एक चांगलं एज्युकेशन आपण देऊ शकलो तर एक चांगलं शेतकरी तो स्वतः निर्माण होईल आणि तो अजून 10 लाख निर्माण करू शकेल. तर त्या दृष्टीने ते आपण करणार आहोत. हा एक मोठा प्रकल्प आता येऊ घातलेला आहे, त्याला 3 वर्ष लागतील. खूप महत्वाचं आणि क्रांतिकारक पाऊल ठरेल आणि हो ते क्रांतिकारक चित्र बदलेल. हो बरोबर सर. आता शेवटाकडे येताना सामाजिक विषयावरतीच आपण आता आहोत आणि आता कोविडचं संकट चालू आहे. जैन ग्रुप अशा प्रत्येक संकटाच्या वेळी समाजाच्या मदतीला धावून गेलेला आहे, याही वेळेला तो नक्कीच धावून गेलेला असणार आहे. काय उपक्रम मागच्या काळामध्ये आपण केलेत? हा जोशी साहेब, गेले 4 महिने झाले म्हणजे ऍक्च्युअल उपक्रम 3 एप्रिलला आपण सुरू केला, कारण 25 मार्चला ते सुरू झाला विषय. हप्ताभर तर सगळं ते समजून घ्यायला वेळ लागला. त्या विषयामध्ये आम्ही प्रामुख्याने हा एक विचार केला की जेवण देणं आवश्यक आहे आणि त्यासाठी रोज दुपारी आणि संध्याकाळी मिळून जवळजवळ आपण 10,000 ते 11,000 लोकांना रोज जेवण दिलं आणि आज सुरू आहे, पण ती संख्या आता 1,000 आली आहे कारण आता लोकांची कामं सुरू झाली आहेत आणि तो काही तेवढा विषय आता राहिलेला नाही. पण आतापर्यंत जवळजवळ 7.5 लाख लोकांपर्यंत आपण पोहोचलो. ते झालं म्हणजे जेवण आणि त्याच्यासाठी कंपनीतील सहकाऱ्यांनी जेवण बनवणं आणि गावातल्या आपल्या एका सेंटरवर तिथे नेणं आणि तिथून गावातल्या 19 सामाजिक संस्था किंवा इंडिव्हिज्युअल व्यक्तींनी ते आपल्या बरोबर जुडले आणि तिथून ते सगळे स्वयंसेवक त्या त्या संस्थेचे ज्यांनी त्यांचा जीव धोक्यात घालून हे वितरण केलं आणि हे 250 लोकांची सगळी टीम होती. या सगळ्या 250 लोकांनी मिळून हे काम केलं आणि ते सक्सेसफुल झालं. म्हणून सांगायला अभिमान आहे की 250 लोकांपर्यंत पैकी एका त्याच्या प्रमुख असेल किंवा त्याच्या सोबतचे सगळे त्यांचे जे कार्यकर्ते असतील किंवा कंपनीतील सहकारी असतील एकालाही सुद्धा कोरोना झाला नाही. आणि एवढी सगळी काळजी घेऊन प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचणं हे महत्वाचं होतं आणि ते या सगळ्या लोकांनी केलं. त्यांच्या आई वडिलांनी मुलांवर विश्वास ठेवला, आपल्यावर विश्वास ठेवला, म्हणून आपल्याला हे सक्सेस मिळालं. नाहीतर त्या काळात सगळेजण आपल्यापासून प्रत्येक माणूस घाबरत होता. तरी या सगळ्या लोकांनी केलं, त्याच्याबद्दल मी आपल्या माध्यमातून त्यांचा सगळ्यांचा ऋणी आहे की त्या सगळ्यांनी मिळून जे एक कार्य केलंय ते त्याचे तोड नाही. त्यासोबत महाराष्ट्र शासनाने एक कोविड आणि कोरोना संबंधी पुस्तिका बनवली होती. त्या पुस्तिकेची त्यांची इंटरनेटवर होती किंवा सोशल मीडियाच्या माध्यमाने उपलब्ध होती, पण तिला आपण जळगाव कलेक्टरांशी चर्चा करून छापली
आणि ती जळगाव शहरातील प्रत्येक घरात म्हणजे ही 10 एप्रिलच्या आसपास आम्ही ते सगळं पोहोचवलं, जेणेकरून तेव्हापासून शहरातल्या प्रत्येक घरातल्या प्रत्येक काय आहे विषय आणि काय काळजी घेणं गरजेचं आहे ते सगळं त्या माध्यमातून झालं. त्याच्यासोबतच आपण जे कंपनीमध्ये फायर फायटर असतात, अग्नी बंब ज्याला आपण म्हणतो, त्या दोन कंपनीच्या गाड्यांमार्फत आपण पूर्ण शहराचं फवारणी केली, निर्जंतुकीकरण केलं पूर्ण, आणि महानगरपालिकेला सोबत घेऊन त्यांचे सहकारी आणि आपल्या गाड्या आणि सगळं केमिकल गव्हर्नमेंटच्या नॉर्म्स प्रमाणे राहून आपण ते पूर्ण केलं. जळगाव शहरासाठी ते पूर्ण आपण काम केलं. ह्याच काळामध्ये हॉस्पिटलमधले डॉक्टर असतील, नर्सेस असतील, कंपाऊंडर असतील, साफसफाईचे सगळे शहरातील कर्मचारी असतील किंवा पोलीस बंधू भगिनी असतील, या सगळ्यांना आपला स्वतःचा मँगो ज्यूस रोज आपण दिला, कारण उन्हाळ्याचे दिवस होते त्याच्यामुळे त्यांना एक एनर्जी ड्रिंक देणं जरुरी होतं, ते आपण त्यांना दिलं. त्यासोबत मग आपण पोलिसांना काही व्हॅन्सही तयार करून दिल्या सॅनिटायझरच्या. त्याच्यानंतर हे आपलं जे टेस्टिंग आहे, जे रोज टेस्टिंग होतं जळगावला, लॅब निर्माण झाल्यानंतर जी काही इक्विपमेंट होते त्याच्यात अजून काही छोटे इक्विपमेंट त्यांना लागणार होते ते आपण पुरवले, लॅब सुरू झाली. आणि परंतु रोज 160-170 ते टेस्ट होऊ शकत होत्या. मग आपल्याकडे जी आपली बायोटेक लॅब आहे त्याच्यामध्ये आपल्याकडे इक्विपमेंट होते की जेणेकरून त्या टेस्ट 400 पर्यंत जाऊ शकल्या असत्या. तर जिल्हाधिकाऱ्यांच्या याच्यावर चर्चा केल्यानंतर आपण आपलं एक व्हायरस इंडेक्सिंगचं मशीन जवळजवळ 15 लाख रुपयाची त्याची कॉस्ट होती ती गव्हर्नमेंट लॅबला दिली, जेणेकरून आता रोज 160-400 टेस्ट होत आहेत आणि रिझल्ट ते लोकांसमोर आपण नेऊन देतोय. त्याच्यासोबत आपण ऑक्सिमीटर दिले, त्याच्यानंतर काही ठिकाणी आपण आपले ह्या सॅनिटायझर हे बनवून दिले, टनेल्स बनवून दिले. त्याच्यानंतर जवळजवळ 25,000 नागरिकांची टेस्ट केली आपण, त्यांच्या घरी जाऊन आपल्या कांताई नेत्रालय म्हणून जे आपलं एक आरोग्य विंग आहे जे डोळ्यांचे ऑपरेशन, आणि त्याचे सांगायचं आहे की जवळजवळ 20,000 ऑपरेशन आपण आतापर्यंत केले, त्याच्यातले 70% ऑपरेशन आपण फ्री केलेले, कारण ते नो लॉस नो प्रॉफिट बेसिसवर आपल्याला चालवायचं असल्यामुळे आदिवासी लोक असतील, खेड्यांवरची लोक असतील, ज्यांना पैशाच्या थेट रस्त्यांवर भिकाऱ्यांना उचलून आणून त्यांना तयार करून त्यांचे ऑपरेशन करून आपण दिले, जे नाही तर कधीच आयुष्यात त्यांचं काही होणार नव्हतं. तर कांताई नेत्रालयाच्या स्टाफने लोकांच्या घरी जाऊन त्या सगळ्या टेस्ट केल्या, त्यांचं ताप मोजणे, त्यांचं ऑक्सिजन मोजणे, त्यांच्यांना काही सिमटम त्याच्यात काही सिमटम वाले निघाले तर मग महानगरपालिकांना सांगून त्यांच्या पुढच्या आपण सगळ्या त्यांना व्यवस्था करून दिल्या. आणि ह्या पद्धतीने ह्या कोरोना काळामध्ये आपण हे जे काही काम करू शकलो, लोकांपर्यंत पोहोचू शकलो, आणि फुल नाही पण फुलाची पाकळी करण्याचा आपण प्रयत्न केला. आज तसं बघायला गेलं तर कोरोना किंवा COVID-19 मुळे सगळ्यांची परिस्थिती प्रॉब्लेम मध्ये, आपणही त्याच्यातनं काही सुटलो नाही. एप्रिल महिना पूर्ण खाली गेला, मे पासून सुरुवात झाली, आपण त्याच्यात संधी काय आपल्याला उपलब्ध झाल्यात का किंवा त्याचा काही आपल्याला ह्या सगळ्या परिस्थितीचा फायदा झाला का, मी तसा विचार आम्ही कधीच केला आणि काही असं झालंय म्हणून त्यातनं काही आपल्याला फायदा होतोय. आपण जे काही याच्यातनं चांगलं उभं करू शकतो, कारण सरकारचे सगळे नियम पाळून इंडस्ट्री चालवणं तसं म्हणजे मुश्किल काम होतं, कारण 30% फक्त लोक बोलवा आणि त्याच्यात मँगो सीझन आला. मँगो सीझन मध्ये 1,000 लोक लागतात, तेव्हा जाऊन मँगो सीझन पूर्ण रोजच सगळ्याकडच्या फॅक्टरीमधून आपण 2,500 टन माल प्रोसेस करतो, पण तेवढी माणसं मग त्या लागतात, पण यावेळेला ती माणसं नव्हती, पण मालही यावेळेला कमीच आला, म्हणजे शेतांमध्ये सुद्धा मालच 40% निघाला, त्याच्यामुळे आपण 30% चालू शकलो नाही. तरी संधी म्हणण्यापेक्षा आपण चालू ठेवू शकलो हे महत्वाचं आहे. आणि हे चालू ठेवताना
आम्ही एक नक्की केलं. मार्चचा तर एकच हप्ता बाकी होता. मार्चचा मार्च मध्ये आपण पगार पूर्ण दिले. एप्रिल मध्ये आपण लोकांना सगळ्यांना दिले. पुढे सुद्धा आपण देतोय. जे लोक कामावरच येत नाहीये त्यांच्याबद्दलच फक्त विचार असतो. बाकीचे जे काही आहेत किंवा ज्या लोकांना आपण घरी थांबायला सांगितलंय किंवा अजून तुम्ही येऊ नका वेळ लागेल त्या लोकांना पण करून त्यांचं घर चाललं पाहिजे. कोणी उपाशी राहायला नाही पाहिजे. आणि प्रत्येकाला प्रॉब्लेम्स असतात त्यांची तयारी आहे पण जर नियमातच तुम्हाला बोलवता येत नाही तर तुम्ही काही करू शकत नाही. अशा सगळ्या लोक म्हणजे ते सगळं सुरू आहे. आणि या पूर्ण याच्यामध्ये एकही सहकार्याला आपण नोकरीवरनं कमी केलेलं नाही. आज आपल्याकडे 12,000 लोक आहेत ती तेवढीची तेवढी आहेत. कोणी आपण घरी बसवलेलं नाही. जर हे काम नसेल तर दुसरं जसं ड्रायव्हर्स होते तर मग ड्रायव्हर आज गाड्या सगळ्या बंद आहे तर त्यांना मग आपण टिश्यू कल्चर लॅबमध्ये जी काही कामं होती जिथे आपण डेली वेजेसला लोक लावतो ते ह्या लोकांना सांगितलं तुम्ही ते काम करा. घरी बसण्यापेक्षा कामं करत राहा आणि कामामधनं तुम्ही बिझी राहाल आणि कमीत कमी प्रॉब्लेम्स निर्माण होतील. त्याच्यामुळे कोणालाही कमी करण्याचा प्रश्नच नाही. आमच्या फिलॉसॉफीमध्ये ते बसत नाही आणि बसणारही नाही. मनुष्यबळ हीच आपली सगळ्यात जमेची बाजू आहे. आपण मागे विचारलं होतं की मनुष्यबळ हे सगळ्यात आपलं प्लस पॉइंट आहे. हे सगळे सहकारी म्हणून आमच्याकडे कुठेही वर्कर हा शब्द न वापरता कर्मचारी शब्द न वापरता सहकारी या शब्दाचा प्रयोग केला जातो. आणि छोट्यापासून मोठ्यापर्यंत प्रत्येक जण हा जैन फॅमिली मेंबर आहे आणि त्याची सुखात दुखात काळजी घेणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि आपण जीव लावू तर ते जीव लावतील. आणि ह्याच याच्यासाठी सगळ्याकडे पूर्ण भारतातील किंवा विदेशातील विदेशामध्ये 18 ठिकाणी आपल्या फॅक्टरी आहेत. भारतात 18 फॅक्टरी आहेत. 36 फॅक्टरीमध्ये कुठेही डिस्प्यूट नाही. लेबर अनरेस्ट नाही किंवा काही गोष्टी नाही. सगळे सहकारी एक संघ प्रमाणे. आणि ह्या सगळ्या त्रासामध्ये पगार आमच्याकडनं उशिरा दिले जात होते तरी कोणीही कधी त्याच्यासाठी आवाज उभा केला नाही. सगळेजण खांद्याला खांदे लावून काम करतायत. त्यांनाही समजतंय की कंपनी कोणत्या परिस्थितीतून जाते त्यावेळेला आपण कसं वागलं पाहिजे. आणि अशाच पिरियडमध्ये आम्ही मे मध्ये सगळ्या जळगाव शहरातल्या सगळ्या एक 8 तासाचं काय त्याला आपण हे म्हणू चर्चा केली त्यांच्याबरोबर. आम्ही बोललो आणि जेव्हा बोलल्यानंतर सगळेजण 6,000 सहकारी उभे राहिले सगळ्यात शेवटी. आणि दोघं हात उंच करून त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही कंपनीच्या सोबत आहोत आणि कंपनी जे सांगेल त्याच्यासाठी आम्ही जे लागेल ते करायला तयार आहोत. त्यावेळेला 3 महिन्याचा पगार दिला गेलेला नव्हता. तुम्ही विचार करा की 3 महिन्याचा पगार मिळाला नसताना त्या लोकांनी एकत्र उभं राहायचं. सगळ्यांनी एकमेकांचे हात वर करायचे आणि तुम्हाला म्हणजे आपण त्यांना सपोर्ट देण्याचे जे ते आपल्याला सपोर्ट देत आहे त्या उमेदीतून एवढं मोठं काम पुढे होईल. आणि त्यांचं जे काही सॅक्रिफाईस त्यांनी केलंय कंपनीसाठी कंपनीला याची जाण आहे. आणि कंपनी त्याच दृष्टीने येणाऱ्या काळामध्ये त्यांच्यासाठी त्यांच्या पाठीशी नेहमी भक्कमपणे उभीच होती. याच्या पुढेही राहील याच्याबद्दल त्यांच्याही मनात शंका नाही. आमच्या मनात तर शंका नाहीच आहे कारण आपलंच कुटुंब आहे आणि कुटुंबामध्ये विषय सुरूच असतात. कुठे कमी पडतं कुठे जास्त होतं. आणि आर्थिक व्यवस्था जी काही जगभर प्रॉब्लेम्स होते गेले वर्षभर 1.5 वर्ष झाले आणि त्याच्यात आपण महाराष्ट्रात भारतामध्ये जी काही कामं केली सगळ्या राज्यांमध्ये मिळून 1,000 कोटी रुपये आपले आजही येणे बाकी आहेत. आणि त्याच्यामुळे आम्ही अडचणीत आलो. प्रत्येक राज्याकडेही पैसे नाही आहेत आणि तिथे सरकार बदलले पुढचे आधीचे गेले नवीन आले हे सगळे जे काही आम्हाला प्रॉब्लेम्स फेस केले त्याच्यामुळे आपण अडचणीत आलो. पण निश्चितच या सगळ्यांच्या सहकार्याच्या सहकार्याने आणि आपल्या सगळ्या सगळ्यांसारख्या वेल विशर्समुळे किंवा जे आमचं शुभचिंतित आहेत त्या सगळ्यांच्या शुभचिंतनामुळे आपण नक्कीच बाहेर पडू आणि आहोत त्याच्यापेक्षा खूप मोठ्या प्रमाणात भरारी घेऊ. कारण शेवटी शेती शेतकरी आणि जैन इरिगेशन हे जे एक अतूट नातं आहे ते तुटलं नाही पाहिजे. आणि शेतीच्या बाहेर कुठे काम करायच्या बद्दल
अजून आम्ही काही दुसरा विचार केला नाही, दुसरे काही प्रॉडक्ट आणले असते तर याच्यापेक्षा खूप मोठे झालो असतो आणि गंगाजळी खूप साठवून ठेवता आली असती. पण शेती आणि शेतकऱ्यांसाठी काम करत असताना चढ उतार आमच्या आयुष्यात राहणार आहे, पण त्याच्यात आम्हाला आनंद आहे. चढ मध्येही आनंद आहे, उतार असेल तरी आनंद आहे. पण कमीत कमी आमचे जसं शेतीमध्ये झाड आहे आणि त्याची मुळं ही घट्ट जमिनीमध्ये गेलेली असतात, तसं हार्डवर्क करत राहणे म्हणजे हे आपलं पूर्णपणे हे मुळं अशी रुजलेली आहे की ती अशा वादळांनी हलणार नाही याच्याबद्दल मला खात्री आहे. आणि स्नेहाची शिदोरी हे कोविडमध्ये जे काही आम्ही सगळं काम केलं त्याला आम्ही नाव दिलं होतं स्नेहाची शिदोरी. ती स्नेहाची शिदोरी आम्हाला अजून खूप बळ देईल पुढे जाण्यासाठी आणि पुढे काम करण्यासाठी, याची मला खात्री आहे. नक्कीच. आणि ही स्नेहाची शिदोरी आणि हे सगळे बॉन्ड्स, म्हणजे मी अगदी सुरुवातीला जो प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाच्या शब्दात मला आता बदल या समारोपाच्या वेळा करावा असं वाटतो की हे चार भावांचं कुटुंब नाही, हे 12,000 भावांचं कुटुंब आणि हे भक्कमपणाने उभे आहे. आणि इतका जर भक्कमपणा हे बॉन्डिंग असेल तर हा ग्रुप नक्कीच इथून पुढच्या काळातही अशाच प्रकारची प्रगती करत राहू शकेल, नक्कीच हा मोठा होईल आणि ही सगळीच माणसं यात सहभागी आहेत. आपल्या सगळ्यांच्या सदिच्छा आमच्या पाठीशी असल्यामुळे आणि आमचे सहकारी आमच्या सोबत असल्यामुळे आम्हाला काहीच काळजी नाही. अशोक भाऊ, खूप छान हे सगळं वाटलं ऐकून. आतापर्यंतची ही वाटचाल, आलेली ही संकट आणि त्याच्यातनं जैन ग्रुपने समाजाची बांधिलकी न सोडता केलेली ही सगळी उदात्त कामं, या सगळ्यांच्या बद्दल मला या सगळ्या समाजाच्या वतीने पण तुमचं अभिनंदन करावं असं वाटतं. या ग्रुपचं, या ग्रुपमधल्या सगळ्या घटकांचं अभिनंदन करावं असं वाटतं. आणि भविष्यामध्ये पुन्हा एकदा हे आता जे काही चालू आहे यातनं झळझळून उठत हा ग्रुप पुन्हा एकदा नवीन शिखरावरती पोहोचेल असा एक विश्वास वाटतो. मी तुम्हाला आणि या सगळ्या ग्रुपला, या सगळ्या 12,000 भावंडांना शुभेच्छा देतो. आणि तुम्ही या मुलाखतीसाठी भरपूर वेळ दिलात त्याच्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद. धन्यवाद जोशी साहेब. आणि आपणही माझा खूप चांगल्या पद्धतीने इंटरव्ह्यू घेतला त्याबद्दल मी परत आपले हृदयापासून धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद. हे सगळं चांगुल पण समाजासमोर पोहोचलं पाहिजे असाच दत्ता जोशी इनिशिएटिव्हच्या माध्यमातून मी प्रयत्न करतोय, त्याला सगळ्यांची साथ मिळते. पुन्हा एकदा आभार, धन्यवाद.